येथील सेवावर्धिनी संस्थेतर्फे पारधी समाज बांधवांना प्रातिनिधिक स्वरूपात गायी देण्यात आल्या आहेत. हा कार्यक्रम हरिबाई देवकरण प्रशालेत पार पडला. भटक्या विमुक्त जाती जमातींसाठी उपजीविकेच्या साधनांद्वारे सक्षमीकरण प्रकल्पांतर्गत पुण्याच्या सेवावर्धिनी संस्थेतर्फे विधायक उपक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून पालकमंत्री विजयकुमार देशमुख, खासदार डॉ जयसिद्धेश्वर महास्वामी यांची उपस्थिती होती. मनोगत व्यक्त करताना त्यांनी सेवावर्धिनी संस्थेच्या उपक्रमशीलतेची प्रशंसा केली. बाळ पोटात अडकलेला आहे, आडवा आलेला आहे, प्रसूती मात्र होणं शक्य नाही आहे, ऑपरेशन करावं लागेल असे डॉक्टर सांगितल्यानंतर सगळे घाबरून जातात आणि काय सांगतात की कसंही करा, बाळालाही वाचवा आणि बाईलाही सुद्धा वाचवा असे आम्ही सांगतो. आणि काय, एका कागदावर आणि एका फॉर्मवर आम्ही सही करतो आणि ऑपरेशन थिएटरमध्ये पाठवण्याची व्यवस्था करतो. ही प्रॅक्टिकल सांगतो. पारधी समाजाला मुख्य प्रवाहात आणण्याचं महत्त्वपूर्ण कार्य ही संस्था करीत असल्याचं त्यांनी सांगितलं. आपण बघतो हा समोर बसलेला सगळा समाज हा वंचित समाज आहे, भटका समाज आहे, जे गेल्या अनेक वर्षापासून आपल्या पोटापाण्यासाठी किंवा आपण उभा राहू यासाठी सातत्यानं धडपडणारा समाज आहे. आणि सेवावर्धनी ह्यांच्या मदतीला गेले 20 वर्षापासून ह्यांचा कार्यरत आहे. 20 वर्षामध्ये अनेक संस्था आहेत. सेवावर्धिनी म्हणजे हा संस्था ज्या काही संस्था सेवा करतात त्या संस्थेला मदत करण्याचं, त्यांना प्रशिक्षण करायचं, त्या सेवा त्या संस्थेला उभं करण्याचं ही काम हा सेवावर्धिनी करतो. जेणेकरून ह्या सर्वसामान्य भटक्या आज बघितलं, आपण अनेक लोक अनेक पारधी समाजाचे असू द्या किंवा भटक्या समाजाचे असू द्या, अनेक समाजाचे इथं उपस्थित आहेत, त्या सगळ्यांना आज खरं तर इथं एक केवळ ते गायीचं वाटप असं झालं नाही तर ज्या त्यांच्या अनेक संस्था आहेत, त्यांच्या लहान सहान संस्था आहेत, त्या संस्था चांगल्या चालण्यासाठी त्यालाही आज इतर त्यांचं प्रशिक्षण घेतलं. प्रकल्प समन्वयक सोमनाथ कुलकर्णी, प्रकल्प व्यवस्थापक हर्षन पाटील यांनी अभियानाची माहिती दिली. दरम्यान पालकमंत्री विजयकुमार देशमुख, खासदार डॉ जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पारधी समाज बांधवांना प्रातिनिधिक स्वरूपामध्ये गायी देण्यात आल्या. या कार्यक्रमास पशुसंवर्धन विभागाचे उपायुक्त डॉ नाना सोनवणे, सेवावर्धिनी संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी प्रमोद कुलकर्णी, कार्यवाहक सोमदत्त पटवर्धन यांच्यासह संस्थेचे पदाधिकारी सदस्य उपस्थित होते.